अरे सादिक भाई, अरे व्हिडिओ बनवूये. काल पण आपण व्हिडिओ टाकली नाही. अरे तू मुबीन बोला, मी पण येतो व्हिडिओ बनवायला म्हणून थांबलाय मी. का मुबीन खत गेला? काय माहिती खाई गेलाय. फोन लाव त्याला, फोन लाव. हॅलो हॅलो, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अरे मुबीन खाई येतेस ना व्हिडिओ बनवायला? मी आता हॉस्पिटलला आलाय. तुम्हाला थोडा मगनं फोन करताय. हॉस्पिटलला? का रे? विचार का रे? काय झाला? माझ्या खाल्याच्या पोडक्याला बोलताच नाहीये. का रे? काय झाला? अहो तो आत्ताच जन्मलाय ना. हे थांब, आम्ही आईलो. थांब.